नमस्कार मित्रांनो, साइन इन्फोटेकमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, विंडोज 10 ऑपरेटिंग सिस्टीममध्ये विंडोज अपडेट ही बऱ्याच वेळा डोकेदुखी ठरत आहे. विंडोज अपडेट होताना तासनतास सिस्टीम ही अडकून पडते. त्यामुळे लॅपटॉप किंवा सिस्टीम स्टार्ट होताना बराच वेळ विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम घेते. त्यानंतर शटडाऊन करतानाही बराच वेळ घेते. यासाठी हे विंडोज अपडेट बंद कसं करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यामध्ये स्टार्ट बटन आणि इथे सेटिंग मध्ये गेल्यानंतर सेटिंग ओपन होते. तर विंडोज सेटिंग मध्ये अपडेट अँड सिक्युरिटी या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला हे अपडेट ऑफ करण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. परंतु इथे सुद्धा हे ऑप्शन्स इथे ऍडव्हान्स ऑप्शन मध्ये गेल्यानंतर आपल्याला ह्या सेटिंग मिळतात. ह्या सेटिंग ऑफ केल्यानंतर सुद्धा आता या सर्व सेटिंग गिव्ह मी अपडेट फॉर अदर मायक्रोसॉफ्ट प्रोडक्ट किंवा इतर सर्व सेटिंग हे बंद करून सुद्धा सिस्टीम अपडेट साठी वेळ घेते. तर यासाठी आपल्याला दुसरी एक सेटिंग करावी लागते. ती कशी करावी लागेल ते आपण बघूया. याला मी बंद करतो. याला ऑफच केलेला आहे. याला बंद केल्यानंतर इथे धिस पीसी ऑप्शन वरती राईट बटन क्लिक करायचं आहे. त्यानंतर मॅनेज या ऑप्शन वरती जायचं आहे. इथे गेल्यानंतर आपल्याला एक सर्व्हिसेस मध्ये सेटिंग करायची आहे. तर यासाठी सर्व्हिसेस अँड ऍप्लिकेशन या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे सर्व्हिसेस वरती डबल क्लिक करा. डबल क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्व्हिसेसची लिस्ट येते. इथे खूप साऱ्या सर्व्हिसेस आपल्याला डिस्प्ले होत आहे. यामध्ये आपल्याला विंडोज अपडेट ही सर्व्हिस आपल्याला शोधायची आहे. तुम्ही डब्ल्यू प्रेस इथे क्लिक केल्यानंतर डब्ल्यू प्रेस केल्यानंतर विंडोजच्या पूर्ण सर्व्हिसेस डिस्प्ले होतील. तर यामध्ये आपल्याला विंडोज अपडेट ही सर्व्हिस शोधायची आहे. तर इथे विंडोज अपडेट सर्व्हिस बघा. याला डबल क्लिक करा. डबल क्लिक केल्यानंतर इथे याला स्टॉप करायचं आहे. इथे स्टॉप केल्यानंतर याला स्टार्टअप टाइप डिसेबल्ड वरती हे डिसेबल्ड सिलेक्ट करून याला अप्लाय आणि ओके करायचं आहे. ही सेटिंग केल्यानंतर विंडोज अपडेट हे बंद होऊन जातं आणि जो टायमिंग आपला लॅपटॉप सुरू होण्यासाठी किंवा शटडाऊन होण्यासाठी जातो तो बंद होऊन जातो. तर अशा पद्धतीने विंडोज अपडेशन आपण बंद करू शकतो. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार.